नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला मैद्यापासून एक मिठाई बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये मी तूप गरम केलेलं आहे। तूप आपल्याला पातळ पाहिजे असं तूप करून घेतलेलं आहे। तर तुम्ही अर्धा तूप आणि अर्धा तेल घेतलं तरी चालेल। ही अर्धी वाटीपेक्षा जास्त तूप आहे, 1 चमचा कमी आहे एका वाटीला आणि हे गरम तूप आहे बघा। तर ह्याच्यामध्ये 1 वाटी आपल्याला मैदा वतायचा आहे। तर वाटीचं प्रमाण मी सांगितलेलं आहे, वाटीच्या प्रमाणे तूप गरम झाल्यानंतर गॅस मी मीडियम केलेला आहे। तर त्याच्यामध्ये मीडियम गॅसवर आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे। ही मिठाई मला आपण जो सिक्रेट मसाला माझ्या मैत्रिणीला जे दिला होता, तिने ही मिठाई मला दिलेली आहे बनवून, मी खाल्लेली आहे असती आणि त्यामुळे मी तुम्हाला आज ही रेसिपी शेअर करते। ही रेसिपी ना कुणी कुणी खाल्ली ती सांगा। ही लहानपणीची आठवण आहे। ही आपल्या शाळेच्या बाहेर ह्या मिठाई भेटायच्या। ज्यांनी ही जर मिठाई जे खाल्ली असेल ना, त्यांनी प्लीज कमेंट करून मला सांगा ही मिठाई कशी होती आणि ही जी बनवली ना सेम टेस्ट आहे बघा ही। तर आपण ही मीडियम गॅसवर एकसारखं हलवून भाजायचं। एकसारखं बघा असं हलवून आपल्याला हे चांगलं भाजायचे, कारण ही बघा जी आपण जे तूप टाकलं होतं ते तूप एकदम बघा ह्याच्यामध्ये असं घट्ट झालेलं आहे। ज्या टायमाला हा मैदा आपला भाजत जाईल त्या टायमाला हे तूप सोडून देईल। त्यासाठी बारीक गॅसवर करा नाहीतर मीडियम गॅसवर करा, एकसारखं हलवून। जर तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई असेल त्याच्यामध्ये जरी तुम्ही केलं तरी चालेल। बघा अशा पद्धतीत एकदम मीडियम गॅसवर मी भाजायला लागलेली आहे। एकदम मस्त असा भाजला जातो आणि कलर बघा चेंज झालेला आहे आणि वास एकदम छान असा सुटतो। आता बघा हे तूप चांगलं सुटायला लागलेलं आहे ह्याचं। बघा असं पातळ होतं, जसं भाजतील का नाही तसं पातळ होतं असं। तर ह्याला बघा वाटीचं प्रमाण 1 वाटी मैदा 1 वाटी तूप, एका वाटीला 1च चमचा फक्त मी कमी जे आपण खातो तो चमचा कमी केलेला आहे तेवढं तूप टाकलेलं आहे। ह्याच्यामध्ये 1 वेलची फक्त मी कुटून घेतलेली आहे। तर त्याच्यावर थोडीशी साखर टाकून मी ही कुटून घेतलेली आहे। आता गॅस बंद करते आणि आपण हे खाली उतरून घेऊया। खाली उतरून घेतलेलं आहे। आता ही जी आपण वेलची पूड टाकली होती तीच आपण ह्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची, तर तुमच्या गोडीप्रमाणे टाका, कारण 1 वाटी जर मैदा असेल तर तुम्ही साखर किती टाकणार तुमच्या आवडीप्रमाणे टाका। तर ही बघा एका वाटीला थोडीशी कमी आणि एवढीच बघा तूप पण होतं, तर मी गोडीप्रमाणे टाकते। हे साखर जी आपली आहे ना मोठी साखर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, गोड असते, आणि जी आपण जी पिठी साखर आणतो ना ती थोडीशी गोडीला कमी असते। आता हे आपण मिक्स करून घेऊया। साखर टाकल्यानंतर बघा हे मिक्स मी चांगलं करून घेतलेलं आहे। एकजीव चांगलं करायचं, गरममध्येच करायचं। कधी कधी काय होतं साखरेचं हे जर प्रमाण जर तुम्ही जास्त टाकली साखर तर थोडंसं असं पातळ होईल, तर काय व्हायची गरज नाही आहे। तर लगेच आपल्याला हे एका भांड्यामध्ये काढायचे। हे भांडं घेतलेलं आहे बघा, प्लेट घेतलेली आहे, ह्याला आपण तूप लावून घ्यायचं सगळीकडून असं। प्लेटमध्ये वगैरे कशात जरी केलं तरी किंवा डब्यामध्ये छोट्या तरी चालू शकतं। आता आपण ह्याच्यात टाकून घेऊया। बघा हे असं पातळ होतं थोडंसं आणि आपल्याला गरम गरमच वतून हे करायचं आहे, कारण की परत नंतर का नाही हे बघा असं। आणि आपल्याला हे ना एकसारखं थापटून घ्यायचे बघा असं, हातानं करू नका। बघा असं पातळ होतं पण एकदम छान अशा होतात बघा। हे तर प्लेन करून घेते, जरा प्लेन करून घेतलेलं आहे। तर अशा पद्धतीत होतं बघा। हे थोडंसं तुम्हाला दिसत असं थोडंसं असं पातळ आहे, पण ही परत थंड झाल्यावर घट्ट होतं। थंड व्हायला तर एक 10 ते 15 मिनिट लागतात आणि नंतर आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया। 15 ते 20 मिनिटं झालेत बघा बनवून आपल्याला। हे थंड झालेलं आहे, 20 मिनिटापेक्षा जास्त झाले खरं म्हटलं तर। आणि ह्या वड्या तुम्हाला आठवत असेल एकदम बारीक असायच्या, एकदम छोट्या छोट्या असतात, एकदम चवीला लागतात ना एकदम छान अशा। तुम्हाला मी इथली एक वडी काढून दाखवते। मस्त बघा किती सॉफ्ट अशी झालेली, एकदम छान अशी होते, चवीला 1 नंबर लागते बघा। तर अशा पद्धतीने सगळ्या करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते। अशा पद्धतीने बघा मी काढून घेतलेले आहेत बघा, किती मस्त अशा झालेले आहेत ते, एकदम खुसखुशीत होतात आणि लगेच तुटतात आणि चवीला 1 नंबर झालेले आहेत। तुम्ही करून बघा। ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।